मित्रांनो, एक वेळ अशी होती की भारतात कोणाला कार घ्यायची असेल तर सर्वात प्रथम मारुतीची गाडी डोळ्यासमोर यायची. तेव्हा जर कोणी ही कार घेतली तर लोक म्हणायचे अभिनंदन असो, तुमच्या घरी मारुती आली. पण मागच्या काही वर्षांपासून टाटा नेक्सॉनने मार्केटमध्ये आपला कब्जा केला आहे आणि हा ब्रँड भारतातला दुसरा सर्वात जास्त कार विकणारा ब्रँड सुद्धा बनला आहे. पण टाटा नेक्सॉनने असं काय वेगळं केलं असेल की प्रत्येक जण हीच गाडी घेण्यासाठी इंटरेस्टेड आहे? तर यामागे दोन कारणे आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे टाटा नेक्सॉन आता इलेक्ट्रिक कार बनवत आहे, कारण भारत सरकार 2030 पर्यंत ऑटोमोबाईल मार्केटला ईव्ही मध्ये कन्वर्ट करणार आहे. त्यामुळे टाटा नेक्सॉन ही इलेक्ट्रिक कार बनवत असल्यामुळे तिची सेल सुद्धा वाढली आहे. आता जर दुसऱ्या कारणाविषयी बोलणं केलं तर ते आहे सेफ्टी. कारण एक वेळ अशी होती जेव्हा लोक कार खरेदी करायला जात होते तेव्हा ते फक्त मायलेज आणि प्राइस कडे लक्ष द्यायचे. पण आता तसं नाही, आता प्रत्येक जण सेफ्टीला सुद्धा तेवढंच महत्व देतो आणि या गाडीमध्ये टाटाचा हाय क्वालिटी मटेरियल वापरण्यात आला आहे. त्यामुळे जरी या गाडीचा ऍक्सिडेंट झाला तरी तिचे जास्त नुकसान होत नाही. तर असंच आणखी इन्फॉर्मेटिव्ह कॉन्टेंट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा MKC Shorts.